सावंतवाडी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी कोण विराजमान होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलं आहे। भाजपचं संख्याबळ अधिक असल्यानं भाजपचा उपनगराध्यक्ष बसेल असं चित्र आहे। पाहूयात। सावंतवाडी नगर परिषदच्या उपनगराध्यक्षपदी कोण बसणार ही चर्चा शहरात रंगू लागली आहे। मागच्या वेळी आपण पाहिलं तर भाजपला एक हाती सत्ता किंवा वर्चस्व त्यांचे सर्वाधिक नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले पाहायला मिळाले। थेट नगराध्यक्षपदी भाजपच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आहेत ते विराजमान झालेत। भाजपचे 11 नगरसेवक आणि नगराध्यक्ष असे मिळून जवळपास 12 जण हे भाजपच्या गोट्यामध्ये आहे। भाजपच्या पारड्यात जवळपास नगराध्यक्षांची धरून 13 मतं आहेत। दुसरीकडे बघितलं तर शिवसेनेकडे 7 मतं आहेत। शिवसेनेचे 7 नगरसेवक निवडून आलेत। उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसचा प्रत्येकी एक नगरसेवक असं साधारण चित्र सावंतवाडी नगर परिषदचं आहे। यात मागच्या काही दिवसात ज्या चर्चा सुरू होत्या त्या म्हणजे भाजप आणि शिवसेनेची युती होणार का। कारण जर पाहिलं तर निवडणुकीत दोन्ही पक्ष स्वबळावर लढताना पाहायला मिळाले। स्वबळावर लढत असताना जे काही उमेदवार निवडून आलेत त्याची आकडेवारी मी मगाशीच सांगितली आणि त्यानंतर हे एकत्र येऊन उपनगराध्यक्षपद हे शिवसेनेला जाईल अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळात होती, शहरात होती। मात्र भाजपचं संख्याबळ बघता भाजपकडे 11 नगरसेवक आणि नगराध्यक्षांची 2 मतं असल्यामुळं भाजप उपनगराध्यक्षपदावर देखील ठाम असल्याची खात्रीशीर माहिती जी आहे, खात्रीलायक जे वृत्त आहे ते भाजपच्या गोटातनं मिळालं आहे। त्यामुळे भाजपकडनं ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांचं नाव अग्रस्थानावर आहे। त्याचबरोबर भाजपातनं आणखीनही काही इच्छुक होते। जसं म्हटलं तर भाजपातच मतभेद या उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाहायला मिळतात आणि या संदर्भातली जी माहिती आहे ती खात्रीशीर जे आमचे सूत्र आहेत त्यांच्याकडनं आम्हाला विश्वसनीय सूत्रांकडनंही मिळालेली आहे की भाजपातच उपनगराध्यक्षपदावरनं मतभेद झाल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे। भाजपकडनंच भाजपचे नगरसेवक असणारे ज्यांना अनुभव आहे नगरसेवक पदाचा ते आनंद नेवगी असतील किंवा शहराध्यक्ष आणि नगरसेवक सुधीर रावडेकर असतील यांचंही नाव पुढे होतं, चर्चेत होतं। ते उपनगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याची माहिती जी आहे ती भाजपच्या गोटातनं प्राप्त झालेली आहे। त्यामुळे एकंदरीत बघितलं तर उपनगराध्यक्षपदासाठी भाजपकडनं 3 चेहरे जे आहे ते सद्यस्थितीत आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं। मात्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्तीय असणारे ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जातं आहे। उद्या सावंतवाडीचा उपनगराध्यक्ष कोण होणार, जर भाजपचाच झाला तर तो कोण होणार हे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण असतील किंवा पालकमंत्री नितेशजी राणे असतील ही दोन्ही मंडळी ठरणार आहेत। ग्रीन सिग्नल जो आहे ही दोन्ही मंडळी देणार आहेत। मात्र भाजपातच कुठेतरी मतभेद दिसतोय उपनगराध्यक्ष पदावरनं हे वृत्तसुद्धा तेवढंच खरं आहे, ते नाकारून चालणार नाही आहे। तर दुसरीकडे शिवसेनेला जर सोबत घेतलं नाही तर शिवसेनेचे जे माजी नगराध्यक्ष आहेत, विद्यमान नगरसेवक आहेत संजू परब, त्यांनी निवडून आल्यानंतरच सांगितलं होतं की विरोधक म्हणून आम्ही बसू आणि 7 जण पुरून उरू अशा पद्धतीचा इशाराच त्यांनी दिला होता। मागच्या काही दिवसात त्यांनी त्या पद्धतीचं कामसुद्धा विरोधकाच्या भूमिकेतलं काम कसं असतं ते दाखवूनसुद्धा दिलेलं आहे किंवा मागच्या प्रशासकीय कार्यक्रमामध्ये जे शिवसेनेचे 7 नगरसेवक होते त्यांना आमंत्रित केलं नव्हतं आणि त्यावरनं वादंग सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये पेटल्याचं पाहायला मिळालं। त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना असं जे संघर्ष आहे, असं जे युद्ध आहे ते येणाऱ्या काळातसुद्धा इथे पाहायला मिळणार आहे। जर उद्याची युती झाली नाही तर ही चिन्ह आपल्याला पाहायला मिळणार आहेत। जर शिवसेना आणि भाजप युती झाली तर शिवसेनेचा विचारसुद्धा उपनगराध्यक्षपदासाठी केला जाऊ शकतो। शिवसेनेकडनं स्वतः संजू परब असतील, खेमराज उर्फ बाबू कुडतरकर असतील यांची नावं अग्रक्रमावर आहे, अग्रस्थानावर आहेत। जर युती झाली तर शिवसेनेकडनं त्यांच्याही नावाचा विचार होऊ शकतो। मात्र भाजपचं संख्याबळ जास्त असल्यामुळे, भाजपची मेजॉरिटी जास्त असल्यामुळे भाजप उपनगराध्यक्षपदाचा दावा सोडत नाही आहेत। ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांचं नाव जवळपास 90% फायनल झाल्याची माहिती ही भाजपच्याच एका गोटातनं प्राप्त झालेली आहे। त्यामुळे उद्या उपनगराध्यक्ष कोण होणार हे उद्याच्या या बैठकीनंतर समजेलच। मात्र भाजपकडनं तरी सध्या ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांचं नाव निश्चित मानलं जातं। ही निवड होत असतानाच स्वीकृत नगरसेवकांची निवडसुद्धा या निमित्तानं होणार आहे। भाजपकडनं ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे यांचं नाव जवळपास निश्चित झाल्याचं म्हटलं जातं आहे, ते फायनलच झालं असं म्हणायला हरकत नाही। त्याचबरोबर संजू शिरोडकर असतील किंवा बबन साळगावकर असतील यांची नावं, मनोज नाईक माजी नगरसेवक जे होते यांची नावं चर्चेत होती। मात्र सिद्धार्थ भांबुरे जे भाजपचे जुने कार्यकर्ते आहेत, जुने त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे सिद्धार्थ भांबुरे यांना
स्वीकृत नगरसेवक म्हणून या ठिकाणी संधी मिळण्याची शक्यता अधिक मानली जाते. शिवसेनेकडनं ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आणि माजी नगरसेविका भारती मोरे या 2 नावांची चर्चा होती. त्यातल्या ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर या शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख आहेत. नुकत्याच या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा त्या रिंगणात होत्या. युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्यासमोर त्यांचा पराभव झाला. त्यामुळे त्यांना सभागृहात आणण्याचं एक विरोधकाची भूमिका जर शिवसेना निभावणार असेल तर महिला चेहरा जो ठाम विरोध करेल अशा पद्धतीचा चेहरा म्हणून ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांच्याकडे बघितलं जातं. एक अभ्यासू चेहरा आणि राजकारणातला एक नवा चेहरा जो या सभागृहात येणार आहे त्यांच्या निमित्ताने. त्यामुळे त्यांच्या नावाला पसंती ही पक्षश्रेष्ठींकडनं देण्यात आल्याचं समजतं. स्वतः माजी मंत्री आमदार दीपकभाई केसरकरांकडनं त्यांना ग्रीन सिग्नल मिळाल्याचं समजतं. त्यामुळे असं चित्र उद्या राहण्याची शक्यता. यात काही नावांची चर्चासुद्धा आहे. जर युती झाली तर ही चित्र बदलण्याची शक्यता आहे. पण जर युती झाली नाही तर मगाशी जसं म्हटलं तसंच चित्र राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेवटी राजकारण आहे. त्यामुळे उद्याच्या बैठकीत सर्व जे काही चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. कारण राजकारणामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल हे सांगू शकत नाही. भाजपातल्या पक्षांतर्गत मतभेद असतील किंवा शिवसेनेनं जर मोर्चे बांधणी सुरू केली, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, काँग्रेसचे आहेत, हे नगरसेवक जर साथीला राहिले आणि भाजपातला एक जो वर्ग आहे जरी व्हीप बजावला असला तरी राजकीय खेळी जर शिवसेनेकडनं केली गेली तर ही चित्र पलटण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. ही परिस्थितीसुद्धा बदलू शकते अशी शक्यतासुद्धा जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याकडनं वर्तवली जाते. मात्र सद्यस्थितीत तरी भाजपचा उपनगराध्यक्ष बसेल अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. नगर परिषदेत एकंदरीत बघितलं तर अनेक लोकांचे प्रश्न आहेत, अनेक मुद्दे आहेत. आज बघितलं तर शहरात ठिकठिकाणी पाईपलाईन असेल किंवा गॅस पाईपलाईन असेल यांच्यासाठी खोदाई केली जाते. त्याच्यामुळे धुळीचं साम्राज्य पसरलं आहे. फुटपाथवरनं चालणं देखील कठीण झालं किंवा अनेक समस्या आहेत, अनेक मुद्दे आहेत. यावर नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील प्रत्यक्ष काम करताना पाहायला मिळतात. मात्र या नगर परिषदेला मुख्याधिकारीच नसल्यामुळे ते पद प्रभारी मुख्याधिकारी आहे जे ओरोसमध्ये असतात, जे येऊन जाऊन इथे भेट देत असतात आणि प्रभारी हा कार्यभार सांभाळत आहेत. त्यांच्याकडे असल्यामुळे जी प्रशासकीय कामात सुसूत्रता पाहिजे ती कुठेतरी दिसत नाही आहे आणि त्याचा परिणाम शहरवासियांना सहन करावा लागतो. त्यामुळे ती मागणीसुद्धा नगरसेवक असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील आणि समस्त सावंतवाडीकरांकडनं सुद्धा व्यक्त केली जाते की या नगर परिषदेला आता कायमस्वरूपी मुख्याधिकारी देखील मिळावा. त्याचबरोबर आरोग्य असेल किंवा इतर काही ज्या घोषणा होत्या ज्या निवडणुकीच्या काळात केल्या गेल्या होत्या त्याचा कुठेतरी विसर सत्ताधाऱ्यांना पडल्याचं ही जनमत जे आहे किंवा लोकांचं जे म्हणणं आहे ते या निमित्तानं समोर येतं. जवळपास काही दिवसांनी महिना होईल नगराध्यक्ष विराजमान झाल्यानंतर, नवीन नगरसेवक विराजमान झाल्यानंतर 4 वर्षांचं प्रशासकीय राजवटीनंतर पुन्हा एकदा लोकनियुक्त जे प्रतिनिधी आहेत ते या नगर परिषदेमध्ये बसलेले आहेत. त्यामुळे त्या अपेक्षा लोकांच्या वाढलेल्या आहेत आणि या दृष्टीने उद्याची ही निवड आहे ती महत्त्वपूर्ण अशी ठरणार आहे. कणकवली असेल, वेंगुर्ला असेल, मालवण असेल या सगळ्याच ठिकाणच्या उपनगराध्यक्षाची निवड झालेली आहे. स्वीकृत नगरसेवक झालेले आहेत. सगळ्यात शेवटची जी निवड होणार आहे ती सावंतवाडीची होणार आहे. त्यामुळे सावंतवाडीचा उपनगराध्यक्ष कोण होणार आहे याची चर्चा, याची उत्सुकता समस्त राजकीय वर्तुळात, समस्त सावंतवाडीकरांना सुद्धा लागलेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.